गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडनं आज शुभ सकाळ. तर मस्तपैकी सकाळी सगळेच फ्रेश झाले. तर आपल्याला जायचं असं आता बाजारात. तर तामानातनं मामाकडनं येईल आहे कणकवलीक. तर आता जाऊच्या आधी तुम्ही बघू शकता बाहेर कोणाचं आगमन झालं. हे दोन कुत्री येईल असं त्यांना काहीतरी आता बिस्किट वगैरे काहीतरी घालतं आहे. तर बघा बिस्किट वगैरे घातले आणि आता जाऊचं असं बाजारात जाऊचं म्हणजे काय, घराकडे कोण नाही, असं मावशी गेली असत पुण्यात, फक्त मी आणि आजीच असा. तर घरातला काही ना काही बारीक सारीक सामान आणूचा, कडधान्य वगैरे आणूच असा. तर मित्रांनो गेलो मी, संदेश आणि नितेश होतो सोबत. ढालकटीकडे गेलो आणि ढालकटी गेल्यानंतर ही आपली फेवरेट भाजी असं म्हणजे फेवरेट कडधान्य मोड दिलेला आणि आपल्या घ्यायची भाजी लय आवडता. 4-5 प्रकारचे कडधान्य घेतले आणि येताना पोरगे म्हणायला लागले दोघांना की आमका भूक लागली, माका पण भूक लागलेली. म्हणून आम्ही पारिजात हॉटेलमध्ये गेलो. तर बघता होतं काय, लोकांची गर्दी कमी पण या ढोरांची गर्दी जास्त. आणि त्यांना विचारलं नाश्ता काय असा काय, तर नाश्ता त्यांच्याकडे संपलेला. भूक तर लागलेली आमका, खाऊचा तर काहीतरी होताच. म्हणून आम्ही गेलो पटके तिकडे समोसा खाऊ. तर मानगावकरांच्या दुकानात गेलो आणि मानगावकरांचा ह्यो फेमस समोसा असा, कारण का असं समोसा कणकोलीत काही भेटत नाही, कारण त्याच्या आतमध्ये बीट, गाजर आणि कोबीची भाजी असता. मग काय 2-2 समोसे खाला आणि घराकडे गेला. आणि घराकडे गेल्यानंतर मकाच काहीतरी वेगळा बनवत होता, कारण का मी आणि आजी दोघंच जण होतो. तर गेले घराकडे, कावलीत टाकले तेल आणि तेलात टाकू जाता आपल्या कांदो, टोमॅटो, मिरची, कारण आपल्याला बनवतो असा अंडा राईस. अंडे वगैरे घेऊन येले. तर बघू शकता तुम्ही तेलात टाकले मिरची नंतर टाकले कांदो आणि मिरची मस्त वगैरे ढवळून घेतले. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये टाकले टोमॅटो. या सगळा मिश्रण घेतलं, मिक्स करून चांगल्यापैकी मस्तपैकी मिक्स केलं. त्याच्या आतमध्ये आता टाकतले तुम्ही हे बघू शकता राईस असा, इकडे असत अंडी, 4 अंडी असत. आणि मग मस्तपैकी ह्या सगळा मिक्स करून घेतल्या. त्याच्या आतमध्ये आता मसाले येतले, तर घरातलो मसालो असा. त्याच्यानंतर याच्या आतमध्ये टाकतले मी आता शेजवान मसालो. तर ह्यो मानगावकर काकांच्या दुकानावरून शेजवानचा मसालो आणलेला आहे. तर ह्या सगळा मस्तपैकी मिक्स केलं, म्हणजे ह्या असा की जशी आपण अंड्याची भुर्जी बनवतो ना, त्याच प्रकारचा सगळा बनवून असा. नंतर आतमध्ये त्यात ओतले अंडी आणि ह्या सगळा आता जसं आपण भुर्जी बनवतो तसा मिक्स करून घ्यायचा. आणि मस्तपैकी ही बघा बुर्जी टाईप सगळी तयार झालेली असं ही बुर्जी. आणि ह्याच्यानंतर याच्या आतमध्ये येतलो राईस. तर हो बघा राईस होतलंय आणि आता ह्या सगळा पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून यायचं राईस वगैरे. या असं सगळं करून घेतले मिक्स. आणि तुम्ही आता बघू शकता आपलं अंडा राईस बनवून झालेला असा. बाबा काय तो वास, हा. तर आपलं बघा अंडा राईस तयार झालो असा. तर मग चला मित्रांनो, सोपी पद्धत असा तुमका पण कधी बनवत असाल तर बनवू शकता. लवकरच भेटा येणारा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत